बरं, आता आपण चालू करूया. सर्वांना स्क्रीन दिसते का? आवाज येतो ना ऐकू? हो माता. बरं, प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वांचं स्वागत आहे। आज 10 दिवस झाले बरं, तुम्ही रोज नियमितपणे 3 ला येताय आणि ऐकताय भगवद्गीता। तर आजचा अध्याय आहे विभूती योग। आता मला कोण सांगेल विभूतीचा अर्थ काय आहे? हात वर करा। बोला। काय ऐकू येतोय ना आवाज? स्वाती माताजी। हरे कृष्ण। विभूती म्हणजे संतच्या ह्याच्यात असलेली व्यक्ती। काय संतांकडे असलेली? संत स्वरूपात असलेली व्यक्ती। बरं, हा तुमचं बरोबर आहे। आणि कोणाला काही सांगायचं आहे? चॅट बॉक्स मध्ये साक्षी माताजींनी लिहिले भस्म। बरोबर आहे, तेही बरोबर आहे। तुम्ही सगळं दोन्हीही उत्तर बरोबर आहे। आता ज्याप्रमाणे आपली संस्कृत भाषा आहे ना, एका शब्दाला अनेक अर्थ आहे, तर इकडे त्याचा अर्थ काय होतोय? विभूतीचा अर्थ आहे ऐश्वर्य। मध्ये विभूतीचा अर्थ ऐश्वर्य सुद्धा होतो। तर आता इकडे आपल्याला जरा 1 मिनिट, काय हवंय? तर विभूतीचा अर्थ ऐश्वर्य। आता कृष्ण आपल्याला त्याच्या ऐश्वर्याबद्दल सांगणार आहे। आता मला तुम्ही सांगा, कृष्ण आपल्याला त्याच्या ऐश्वर्याबद्दल का सांगणार आहे? असं आहे का की कृष्ण हा खूप अहंकारी आहे आणि आपल्या या भौतिक जगामध्ये प्रत्येक माणूस ज्याच्याकडे पैसा असतो थोड्या तरी तऱ्हेने आपल्या
पैशाचं तो प्रदर्शन करतो. तर तसं कृष्णाला करायचं आहे का? बघा मी हा असा असा आहे, त्याला अहंकार आहे का? तुम्हाला काय वाटतंय की हे जे सगळं ऐश्वर्य आपल्याला कृष्ण त्याचं दाखवणार आहे, ते का तो दाखवणार आहे? मनीषा माताजी हात वर करा. थांबा माताजी, थोडा वेळ विचार करते. स्वाती माताजी. हा, समजण्यासाठी सर्वांना, भक्तांना कृष्ण हा कोण आहे, कसा आहे, बरोबर आहे, त्याचं काय अस्तित्व काय आहे हे जाणण्यासाठी. बरोबर. पल्लवी माताजी. लोक कशी, जो श्रीमंत असतो, ज्याच्याकडे खूप पैसा असतो, त्याच्याकडे अट्रॅक्ट होता. मग कृष्णाला असं वाटतं बरोबर आहे, माझ्या विभूती बघितल्या तर ह्या निमित्ताने तरी लोक माझ्याकडे अट्रॅक्ट होतील. बरोबर आहे, बरोबर आहे. हा, बरं. आणि काय सांगायचंय कोणाला? स्वाती माताजी तुमचा परत हात वर आहे. सॉरी. बरं, तर आता मी सांगते. आता 6वा अध्याय शेवटचा जो श्लोक आहे, त्या श्लोकामध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय, योगीनाम अपि सर्वेषां मद्गतेनन्तरात्मना श्रद्धावान भजते यो मां स मे युक्ततमो मतः. श्रद्धावान भजते यो मां. जो कृष्णाचा भक्त आहे तो कृष्णाला भजतो, तो एकसारखा. आणि असं नाही सकाळी आणि मग परत रात्री मध्ये काहीच करायचं नाही, असं नाही. सततम. आपण कालच जो 9वा अध्याय केला होता, त्यात मी तुम्हाला महात्मा कोण आहे हे सांगितलं होतं. तुमच्या लक्षात आहे का कोण महात्मा आहे ते? येस माताजी. पल्लवी माताजी बोला. महात्मा म्हणजे जो कृष्णाच्या भक्तीमध्ये नेहमी विलीन असतो, व्यस्त असतो, त्याला नेहमी म्हणजे 24x7 सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रताः. सततम, हा म्हणजे एकसारखा. असं नाही की सकाळी आणि फक्त रात्री आणि मध्ये काही नाही, तर असं नाही. तर आता हे एवढं जेव्हा अर्जुनाने ऐकलं, तेव्हा अर्जुनाला वाटलं की मला सुद्धा असं भक्त व्हायचंय, मलाही महात्मा व्हायचंय. मग मी माझी जी भक्ती आहे ती दृढ कशी करू शकतो? ती माझी अशी भक्ती अविचल भक्ती झाली पाहिजे. तर मी दर खेपेला कृष्णाचा विचार कसा करू शकतो? हा, तर हा एक अर्जुनाचा मनामध्ये प्रश्न होता. मग कृष्णाने हा विभूती योग सांगितला. आणि त्या पाठीमागे काय कारण होतं की जे सामान्य जन आहे त्यांचा उद्धार व्हावा. आता बघा, जे सामान्य लोक आहेत ते कुठे आकर्षित होतात? सौंदर्याकडे, श्रीमंतीकडे, ज्ञानाकडे, बलाकडे. अशा या काही गोष्टी आहेत की नॅचरली एक जो सामान्य माणूस आहे तो अशा गोष्टींकडे आकर्षित होतो. मग जेव्हा तो एकसारखं जेव्हा त्याला समजेल की कृष्ण इकडे आहे, अरे वा, हे इकडे किती ही गोष्ट सुंदर आहे, तेव्हा मग आपण कृष्णाचा विचार करतो. तर अशा तऱ्हेने आपण बाय फोर्स आपल्याला कृष्णाचा विचार येतो जेव्हा आपल्याला समजतं की कृष्ण कुठे कुठे आहे. आणि अशा तऱ्हेने भौतिकरित्या का असेना तो कृष्णाचा विचार करतो आणि त्याचा उद्धार होतो. आणि तिसरं कारण जे आहे ते अर्जुनानी सांगितलेलं आहे, ते नंतर आपण बघूया. पण ही 2 मुख्य कारणं झाली की आता अर्जुनानी ऐकलं की भक्ती योगी जो आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे आणि महात्मा कोण आहे. मग अर्जुनाला वाटतं की मला सुद्धा सतत
मला कृष्णाचा विचार करायचा आहे. मग आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की या भौतिक जगामध्ये आपण त्याला कुठे कुठे बघू शकतो. आता प्रथम चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी खूप पुस्तकं लिहून ठेवली, भगवद्गीतेचा असा अनुवाद त्यांनी लिहिला की आपल्याला तो समजायला सोपा झाला. कृष्ण मंदिरांची स्थापना केली, त्याच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि आपण आपला वर्ग चालू करूया. हे जगन्नाथ, सुभद्रा देवी आणि बलदेव. तर आता आपण 9व्या अध्यायात काय बघितलंय की कृष्णाने अर्जुनाला हे त्याच्या ऐश्वर्याचं ज्ञान दिलं. त्यांनी सांगितलं अर्जुनाला की तू माझा मित्र आहेस, खूप प्रिय आहेस, तू मत्सर करत नाहीस आणि याच्याही पलीकडे अर्जुन श्रद्धाळू आहे. म्हणून हे ज्ञान सर्वात गोपनीय ज्ञान जे आहे कृष्णाने अर्जुनाला दिलं. मग कृष्णाकडे जर आपल्याला जायचं असेल तर काय करायला पाहिजे? एकसारखं आपण त्याचा जप केला पाहिजे, कीर्तन केलं पाहिजे आणि मग अनन्य भक्तीची गोडी म्हणजे अनन्य भक्तीद्वारेच आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. आता हा 10वा अध्याय आहे. तर या 10व्या अध्यायामध्ये कृष्ण आपल्याला त्याचं ऐश्वर्य सांगणार आहे. तो कोण आहे हे सांगणार आहे, कारण आपल्याला कोणालाच माहित नाहीये की कृष्ण कोण आहे. देव देवतांना ऋषींना सुद्धा माहित नाहीये. म्हणून कृष्ण आपल्याला त्याच्याबद्दल सांगणार आहे. मग आपल्याला 10.8 ते 10.11 हे जे श्लोक आहे याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हणतात किंवा भगवद्गीतेचे सार, ते आपण आज शिकणार आहोत. मग अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले, म्हणजे हो त्यांनी मान्य केलं की हो कृष्णा तूच परम आहेस, तूच परमधाम आहेस. आणि इकडे आपल्याला समजतं आपण सुद्धा मंदिरात गेल्यावर कृष्णाची प्रार्थना कशी करायची हे आपल्याला आज समजणार आहे. आणि मग श्रीकृष्ण त्याच्या विभूतींचे वर्णन करतो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत कृष्ण 7व्या अध्यायात 9व्या अध्यायात आता परत इकडे कृष्ण सांगतो पुन्हा ऐक. भुव एव शृणु, पुन्हा ऐक म्हणून सांगतो. तर ऐकण्याला खूप महत्व दिलेलं आहे बरं का. आपल्याला कोणाकडून ऐकायचंय? परंपरेतले जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर्स, त्यांच्याकडूनच आपण ऐकलं पाहिजे, इतर कोणाकडूनही नाही. आता समजा जर आपल्याला ज्ञान मिळवायचं असेल तर 3 मार्ग आहेत बरं का. एक म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण, म्हणजे सीइंग इज बिलिव्हिंग, म्हणजे आपण आपल्या इंद्रियाच्या द्वारे ती गोष्ट बघतो आणि ऍक्सेप्ट करतो बरं का. त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. पण प्रत्यक्ष प्रमाण
इकडे सक्सेसफुल होणार नाही. का नाही होणार? कारण आपली जी इंद्रिय आहे ती परिपूर्ण नाहीये आणि जेव्हा आपण त्या परिपूर्णाला जर आपल्याला बघायचं असेल तर आपली इंद्रिय ही तशीच आपल्याला हवी आहेत. तर तशी इम्परफेक्ट सेन्सेसनी आपल्याला जो परफेक्ट आहे आपण त्याला बघू शकत नाही. तर प्रत्यक्ष प्रमाण काय आपल्याला त्यांनी ज्ञान मिळणार नाहीये. आता तुम्ही समजा जर सूर्याकडे बघितलं तर सूर्याकडे बघितल्यावर तुम्हाला काय दिसतं की सूर्य फक्त गोल आहे इथपर्यंत समजतं. पण त्या सूर्य ग्रहावर सूर्यदेव आहे हे आपल्याला समजतं का? नाही. बरं, आपले सेन्सेस इम्परफेक्ट तर आहेच, पण आपण सूर्याकडे 2-3 मिनिटापेक्षा जास्त बघू पण शकत नाही. हा सुद्धा एक दुसरा ड्रॉबॅक आहे. तर अशा अनेक कारणामुळे प्रत्यक्ष प्रमाणाने आपल्याला ज्ञान मिळवता येत नाही. मग दुसरा अनुमान प्रमाण. अनुमान प्रमाण म्हणजे आता समजा जर एक बाई स्वयंपाक करते आणि तिने भाजी चिरली आणि चिरता चिरता तिला समजलं कोवळी भाजी आहे. आता तिने कुकरमध्ये ती भाजी टाकली किंवा गॅसवर ठेवली की तिला लगेच समजतं की कधी गॅस बंद करायचा, 10 मिनिटात आज ही भाजी शिजणारच आहे. म्हणून अनुमान प्रमाण म्हणजे एस्टिमेशन. तर एस्टिमेशननी आपल्याला समजू शकतं, पण एस्टिमेशन मध्ये सुद्धा इंद्रियांचा वापर असतो. म्हणून या मार्गाने सुद्धा आपल्याला कृष्णाचं ज्ञान मिळू शकत नाही. मग तिसरं म्हणजे श्रुती प्रमाण किंवा शब्द प्रमाण. म्हणजे हे ज्ञान ज्याला अगोदर मिळालेला आहे किंवा ज्यांनी कृष्ण तत्व जाणलं आहे, असा जो कृष्णाचा भक्त आहे, जो परंपरेतला आहे किंवा असे जे गुरु आहेत त्यांच्याकडून आपण ते एक्सेप्ट करतो आणि मग आपण ते सांगतात त्याप्रमाणे या मार्गावर जातो. म्हणून श्रुती प्रमाण किंवा शब्द प्रमाण आहे, हाच एक मार्ग आहे ज्याने तुम्ही कृष्णापर्यंत पोहोचू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न मे विदो सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम् आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. हरे कृष्णा. पुढचंही वाचा. ओके माताजी. सर्व मनुष्यांमध्ये मोहर रहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की मला कोणीही जाणलेलं नाहीये किंवा माझ्याबद्दल मीच तुम्हाला सांगू शकेन, कोणीही इतर सांगू शकणार नाही, कारण मी सर्वांचा उगम आहे. आता इकडे बघा, समजा जर आपले आई वडील असतील, आई वडिलांचे आई वडील, त्यांचे आई वडील असे पूर्वज असतील, तर आपण त्यांना पूर्ण तऱ्हेने समजू शकत नाही, कारण आपण एका वेगळ्या जगामध्ये राहतो आता 2022 मध्ये. तर कोणी जरी आपल्याला, आपण नुसतं ऐकलं जरी की 18th सेंचुरी मध्ये लाईफ कसं होतं किंवा 6th सेंचुरी मध्ये, आपण ते पूर्ण समजू शकत नाही. तर कृष्ण हा तर सर्वांचा आदी आहे, तो मूळ आहे, तो उगम आहे. तर त्याला समजणं हे महर्षींना, देवदेवतांना सुद्धा जमलेलं नाहीये. आणि इकडे कृष्णाने लिहिलेलं आहे की सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित जो आहे, म्हणजे जो भ्रमात नाहीये, ज्याचा मोह नष्ट झालेला आहे, असाच माणूस
कृष्णाला ओळखू शकतो कोण, की तो अजन्मा आहे, अनादी आहे, सर्व जगताचा स्वामी आहे आणि तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. आता आपण पाप करतो ना, त्याचे परिणाम 4 प्रकारचे असतात आणि ते आपल्याला भोगावे लागतात. आता कधी कधी आपल्याला रस्त्यावर खूप गरीब माणसं दिसतात किंवा गरीब मुलं भीक मागतायत, म्हणजे हे त्यांचं प्रारब्ध झालं आणि हे ऑलरेडी त्यांनी जे काय पाप केलं होतं परिणाम रूपी ते भोगतायत. बरं, म्हणजे त्यांना ते फळ मिळालेलं आहे. मग कधी कधी असं होतं की हेच फळ आपल्याला, आपण काही पाप केलंय पण ते आपल्याला जीवनात खूप उशिरा मिळतं, म्हणजे म्हातारपणी आपल्याला सेटबॅक मिळतो किंवा एखादं जे फळ जे आपण पाप केलेलं आहे त्याचं फळ आपल्याला अनेक अनेक जन्मानंतर मिळतं, म्हणजे त्याला कुटुंब म्हणतात, की ते अजून बीज रूपातच आहे, बीज रूपातच आहे. तर अशी निरनिराळी हे पापांचे परिणाम असतात जे आपल्याला भोगावे लागतात. पण जेव्हा आपण कृष्णाकडे शरण जातो तेव्हा हे सगळे जे आपली पाप हे सगळे जे परिणाम आहे हे सगळे परिणाम भस्मसात होतात जेव्हा आपण कृष्णाकडे शरण जातो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्णा. सप्तर्षीगण आणि त्यांचे पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण आपल्याला काय सांगतोय, मी सर्वांचा निर्माता आहे, मी सुप्रीम आहे, मी श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच शंका नाही, संशय नाही. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की ज्यांना खात्री आहे, ज्यांना माहिती आहे की मी कोण आहे, मी आदी आहे, मी परम आहे, ज्यांना जे माझ्याबद्दल 100% कन्व्हिन्स्ड असतात ते अनन्य भक्ती मध्ये नेहमी तत्पर असतात किंवा रत असतात, ते व्यस्त असतात अनन्य भक्तीमध्ये. तर ही एक लिटमस टेस्ट झाली की एखादा जो माणूस आहे तो भक्त आहे की नाही, की वरवरच त्यांनी वेश एका भक्ताचा घातलेला आहे पण मन त्याचं विषयांमध्ये आहे, असं आहे की काय आहे हे. तर इकडे कृष्णाने सांगितलंय की ज्याला माझी पूर्ण खात्री पटलेली असते तो माझी अनन्य भक्ती करतो. इकडे हे तुम्हाला ही स्लाइड दिसते, इकडे कृष्ण आणि बलराम हे मथुरेला येत आहेत आणि त्यावेळेला सगळे जण जे काही करतायत ते थांबलेले आहेत आणि थांबून ते कृष्णाकडे बघतायत, कारण कृष्णाचं रूप आणि त्याचा एक प्रकारचा म्हणजे त्याचं जे आकर्षण असतं ना कृष्णाचं, की आपण जे काय काम करतो ते सोडतो आणि कृष्णाकडे बघतो. आणि व्यासदेवानी श्रीमद भागवतम लिहिलंय, तर या पर्टिक्युलर हा जो सीन आहे तर त्याच्यात त्यांनी लिहिलंय की स्त्रिया आणि इतर पुरुष हे काय
काही काही त्यांच्या गच्चीवर जाऊन उभे राहून कृष्णाकडे बघत होते, तर काही डोंगरांवर उभे राहिले होते, काही झाडांवर चढले होते आणि सगळेजण कृष्णाकडे बघत होते. आणि असं झालं नाही की इतकी गर्दी असून देखील कोणाला कृष्ण दिसला नाही, हे झालं नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आता आपल्या पृथ्वीवर कितीही माणसांची गर्दी जरी असेल तरी सूर्य आपल्याला दिसतोच, नाही का? त्याचप्रमाणे इकडे सर्वांना कृष्ण दिसत होता, सर्वांना. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अहम सर्वस्य प्रभवः मत्ते सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला हा भगवद्गीतेचा सार आहे बरं का. याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हणतात. कोणी जर तुम्हाला विचारलं की भगवद्गीते तुम्ही काय शिकलात किंवा त्याचं सार काय आहे, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे 10.8 ते 10.11. तर या 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत: संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. तर संबंध म्हणजे काय की आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे. आता इकडे आता समजा जर एक लहान बाळ असेल तर त्या लहान बाळाची आई त्याच्यावर खूप प्रेम करते, त्याची खूप सेवा करते बरं का. तर इकडे सुद्धा आणि मग ते बाळ सुद्धा, त्या बाळाला समजतं की ही आपली आई आहे, ते दुसऱ्या कोणाकडेही जात नाही, आपल्या आईकडे जात. तर इकडे कृष्ण सुद्धा आपल्याला तेच सांगतोय, बघा मी तुमचा सर्वांचा निर्माता आहे, तुम्ही सगळेजण माझ्याकडे या, प्लीज कम फास्ट, आय एम वेटिंग फॉर यू. असं कृष्ण आपल्याला भगवद्गीताद्वारे सांगतोय. आणि तो सांगतोय की आपलं त्याचं काय नातं आहे त्याच्या लक्षात आहे, पण आपण विसरलेलो आहोत. तर आता इकडे कृष्ण सांगतोय की तो सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे, तो सर्वांचा निर्माता आहे. तर हा संबंध झाला बरं. आता पुढे आपण बघूया. व्हिडिओचा आवाज नाही येते माताजी. आवाज नाही येते. नाही येते. एक मिनिट. आता तुमचा येतोय. नाही येते, व्हिडिओचा आवाज नाही येते माताजी. आला. तर आता हे जे प्रभुपादांनी नाच केला ना, त्याला स्वामी डान्स म्हणतात. त्यांनी हा नाच इतर सर्व जे त्यांचे शिष्य आहेत ना त्यांना शिकवलाय. तर आता संबंध झाला. आता त्या संबंधामध्ये ऍक्टिव्हिटी काय आहे त्याला अभ्युदय म्हणतात. आता कुमुद माताजी वाचा. येस माताजी. हरे कृष्णा.
मच्चित्ता मद्गता प्राणाः बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की याच्यामध्ये हे जे रिलेशनशिप असतं, आता आई आणि मुलाचं किंवा पालकांचं आणि मुलांचं काय असतं की ज्याप्रमाणे पालक असतात ते आपल्या मुलांचा विचार करतात, त्यांच्या हितासाठी काय आहे ते सांगतात आणि जी मुलं असतात ते सुद्धा आई वडिलांवर प्रेम करतात बरं का. तर हे असं नातं आहे. तर आपलं आणि कृष्णाबरोबरही तेच नातं आहे. तर कृष्ण आपल्याला सांगतोय की हे जे माझे भक्त असतात ते सतत माझ्या सेवेमध्ये असतात आणि ते एकमेकांकडे माझ्याबद्दलच बोलतात आणि असं माझ्याबद्दल बोलून त्यांना आनंद आणि समाधान मिळतं. आता हे जे आहे याला अभ्युदय म्हणतात. आता सोपं करून जर सांगायचं असेल संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. श्रील प्रभुपादांनी उदाहरण दिलंय की एक दोघं नवरा बायको असतात, एक मुलगा एक मुलगी असते आणि मग ते लग्न करतात. मग एक संबंध एस्टॅब्लिश होतो की आता तू माझा नवरा आहेस किंवा मी तुझी बायको आहे, हा संबंध झाला. मग अभ्युदय म्हणजे काय, ते त्यांची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती डिवाइड करतात. नवरा म्हणतो मी नोकरी करेन, बायको म्हणे की मीही नोकरी करेन, मग ते दोघही मिळून घर चालवतात. मग त्याच्यानंतर प्रयोजन म्हणजे काय, मग त्यांना मॅरेजचा एक गोल कुठलाही म्हणजे मुलं व्हावी. मग ती मुलं झाल्यावर त्यांचं भलं होण्यासाठी, त्यांना चांगल्या मार्गावर लावण्यासाठी दोघही पती आणि पत्नी ती काळजी घेतात. तर आता इकडे आणि एक उदाहरण सांगायचं म्हणजे समजा जर आपल्याला बरं नसेल, आता छातीत एकदम दुखायला लागलं, तर आपण फोन करतो आपल्या नातेवाईकांना की असं असं छातीत दुखतंय. मग ते सांगतात की तुम्ही अमक्या कार्डिओलॉजिस्ट कडे जा. मग आपण गुगल करून बघतो की हा कुठल्या हॉस्पिटलला अटॅच्ड आहे, याचे क्वालिफिकेशन्स काय आहेत, सगळं आपण बघतो. म्हणजे आता आपण तो शोध घेतो की हा डॉक्टर कुठल्या हॉस्पिटलमध्ये, कुठल्या कॉलेजमधून शिकलेला आहे वगैरे, असं सगळं बघतो आणि मग आपण त्याच्याकडे जातो. तर आता अभ्युदय म्हणजे आता काय, तो डॉक्टर पण आता जाणून घेतो की तुम्हाला काय झालंय, मग तुम्हाला तुमचं डायग्नोसिस करतो आणि मग तो तुम्हाला सांगतो की बाबा तुम्हाला हे असं असं झालंय, आता तुम्हाला ही औषधं घ्यायला पाहिजे, असं डाएट केलं पाहिजे, असं एक्सरसाइज केलं पाहिजे. हे अभ्युदय झालं. म्हणजे ही ऍक्टिव्हिटी झाली जिकडे तो डॉक्टर डायग्नोसिस करतो आणि तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे नियमांचं पालन करता. आणि प्रयोजन म्हणजे काय, तुम्हाला तुमचं आरोग्य परत मिळतं, हा गोल झाला की आय वॉन्ट टू बी हेल्दी, की मला माझा रोग घालवायचा आहे, हे प्रयोजन झालं. तर संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. तर आपण बघितला संबंध, कृष्णाने सांगितला की मी तुम्हाला निर्माण केलेला आहे. मग आता अभ्युदय मध्ये काय आहे की आपण इकडे कृष्ण सांगतोय तो सुद्धा आपल्यावर प्रेम करतो. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात, तो पण आपला विचार करतो, तो सुद्धा आपल्यावर प्रेम करतो आणि आपणही त्याच्यावर प्रेम करतो. हे अभ्युदय झालं. आणि आता आपण बघूया प्रयोजन काय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं
येन माम उपयांती ते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्णा. म्हणजे आता इकडे कृष्ण काय सांगतो की जे सतत कृष्ण सेवेमध्ये रत आहेत, जे कृष्णाचा जप करतात, सेवा करतात, त्यांनी जे जे काय आता तुम्ही भगवद्गीतेचा रोज अभ्यास करताय, तर अशा तऱ्हेने जे सदैव ज्यांचं मन कृष्णामध्ये स्थित आहे, कृष्ण काय करतो त्यांना त्यांना ज्ञान देतो. कुठलं ज्ञान देतो? ज्या ज्ञानाने आपल्याला कृष्णाची प्राप्ती होईल हे ज्ञान तो आपल्याला देतो. हे झालं प्रयोजन. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्ण. तेषाम एवानुगम पार्थम अहम अज्ञानजं तमः नाशयात्म्यात्म भावस्तः ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्णा. म्हणजे बघा इकडे कृष्ण काय करतो की तो जे आपला अज्ञान आहे, जसा जसा आपण जप करतोय आणि प्रेमाने आपला भाव जसा आहे त्याप्रमाणे कृष्ण आपल्या हृदयामध्ये सगळी अनर्थ आहे ती हळूहळू घालवतोय. आपलं हृदय तो साफ करतोय. आपल्याला ते समजत नाही पण कृष्ण सुद्धा काम करतोय. जसं जसं आपण जप करतोय तसं तसं आपल्या हृदयामध्ये असलेलं जे अज्ञान आहे किंवा जी अनर्थ आहे ती हळूहळू बाजूला होतात. हे पण प्रयोजन आहे. म्हणजे शेवटी आपल्याला कृष्णाचं ज्ञान मिळतं. आपण भक्ती सेवेमध्ये असे स्थिर राहू शकतो. इकडे तिकडे जात नाही का? कारण आपल्याला ज्ञान मिळालेलं असतं. तर आपल्याला इकडे श्रील प्रभुपाद काय सांगतात की हे ज्ञानदीपेन भास्वता. म्हणजे इकडे कृष्ण हे जे काय करतोय ना आपल्यासाठी, तर ते करुणेने करतोय. म्हणजे आउट ऑफ कंपॅशन तो आपल्याला आपलं जे हृदय आहे ते साफ करतोय. आता आपण किती पाप केलेली आहेत, जन्म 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 अनेक पाप केलेली आहेत, आपल्या लक्षात नाही. आणि ज्याप्रमाणे आता समजा जर एखाद्या माणसाने दुसऱ्या माणसाचा खून केला, तर आपली जी शास्त्र आहेत मनुसंहिता, तर त्यात दिलेलं आहे लाईफ फॉर लाईफ. म्हणजे आता तू जीव घेतलास या माणसाचा, पुढच्या जन्मी तुझा सुद्धा तोच जीव घे. तर एवढे अशी पाप आपण केलेली असतात. पण समजा जर आता तुम्हाला माहिती आहे ना की लोअर कोर्ट्स असतात, मग सिव्हिल कोर्ट, मग हायकोर्ट, मग सुप्रीम कोर्ट, आणि सुप्रीम कोर्टच्या वर सुद्धा प्रेसिडेंट असतो. म्हणजे एखाद्या माणसाला जर शिक्षा झाली फाशीची, तर प्रेसिडेंट कडे तो त्याचं मर्सी पिटिशन देऊन तो माफी मागू शकतो. तर त्याचप्रमाणे आणि होतात पण काही जणांना हे जे प्रेसिडेंट आहेत ते हे करतात, माफ करतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा जेव्हा आपण शरण जातो तेव्हा खरं म्हणजे आपली लायकी काहीही नसते, बट आउट ऑफ कंपॅशन, करुणेमुळे कृष्ण आपल्याला ते सगळं आपल्याला माफ करतो आणि आपल्याला समज देतो की माझ्याकडे आता तुम्ही कसं येऊ शकाल. बघा कृष्णाला आपण किती हवे आहोत, किती हवे आहोत. म्हणून आता असं नेहमी म्हणतात की जेव्हा आपण कृष्णाकडे प्रार्थना करतो
आता मला प्रश्नाचं उत्तर द्या बरं का, की एक भिकारी आहे हा, आणि भिकारी रस्त्यावर आहे आणि तो पैसे मागतोय आणि तुम्ही त्याला थोडे पैसे दिले, आणि तुमच्या घरी तुमचा नोकर आहे आणि खूप प्रामाणिक नोकर आहे हा, आणि तोही तुमच्याकडे पैसे मागतोय. तर आता तुम्ही सांगा की तुम्ही दया ही कोणावर केली, त्या भिकाऱ्यावर केली आहे की तुमच्या नोकरावर केली आहे, आणि कृपा तुम्ही कोणावर केली आहे, तुमच्या नोकरावर केली आहे की त्या भिकाऱ्यावर केली आहे? कोण मला सांगेल? दया त्या भिकाऱ्यावर केलेली आहे बरोबर आहे. आणि कृपा कृपा ही त्या नोकरावर केलेली. बरोबर आहे. तर एक लक्षात ठेवा, आपण जेव्हा केव्हा कृष्णाकडे कुठलीही मागणी करतो तर आपण नेहमी म्हणायचं, कृष्णा माझ्यावर दया कर. कृपा करण्याची आपली लायकी नसते. अजून आपण शुद्ध भक्त झालोय का, सांगा बरं मला. नाही. नाही, तोपर्यंत आपण कृपा म्हणू शकत नाही, आपण दया कर हा शब्द म्हणू शकतो. तर इकडे शब्द आहे अनुग्रह, म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली की कृष्ण खरोखर आपल्यावर याला श्रील प्रभुपाद म्हणतात कॉजलेस मर्सी, म्हणजे अशी जी कृष्णाची करुणा आहे की त्याला काही कारणच नाहीये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदैवम् अजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तदा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदि पुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दल या सत्याला पुष्टी दिली आहे, आणि आता स्वतः तुम्ही मला ते सांगत आहात. हरे कृष्ण. आता आतापर्यंत आपण काय केलं की आपल्याला कृष्णाने सांगितलं की कोणीही मला समजू शकत नाही, कारण मी सर्वांचा उगम आहे. मग कृष्णाने सांगितलं की ज्यांना माहिती आहे की मी आदी आहे, मी अजा आहे, म्हणजे मी मला जन्म नाही आहे, असं ज्यांना समजतं ती माझी अनन्य भक्ती करतात आणि सर्व पापांपासून मुक्त होतात. हे सांगितल्यानंतर कृष्ण संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हे सांगतो आपल्याला, त्याचा आपला संबंध काय आहे, मग आपण त्या रिलेशनशिप मध्ये आपली ऍक्टिव्हिटी काय आहे आणि प्रयोजन म्हणजे गोल काय आहे. तर इकडे तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगते की एक ब्राह्मण असतो आणि एक मोची असतो बरं का, आणि हा जो ब्राह्मण असतो तो मंदिरामध्ये रोज मंदिर स्वच्छ ठेवतो, पूजा करतो, आरती करतो, शास्त्र वाचतो, असा तो ब्राह्मण असतो. आणि त्या मंदिराच्या समोरच एक वडाचं झाड असतं आणि त्या झाडाखाली एक मोची बसलेला असतो, आणि तो मोची सुद्धा देवाचा जप करत असतो, कृष्णाचा जप करत असतो, आणि तो तिकडे चामडी घेऊन, म्हणजे ॲनिमल स्किन, चामडी घेऊन तो हे करत असतो, चपला, बूट वगैरे तयार करत असतो बरं. तर आता एकदा काय झालं की नारद मुनी त्या मंदिरामध्ये आले
हा आणि ते मंदिरामध्ये गेल्यावर त्या ब्राह्मणाने त्यांची पादसेवा केली, त्यांना फळं आणि दूध दिलं आणि प्रसाद दिला आणि खूप आदरातिथ्य केलं त्यांचं. आणि मग निघायच्या वेळेला तो ब्राह्मण म्हणाला की तुम्ही आता कुठे चाललाय? मग ते म्हणाले मी आता नारायणाकडे चाललोय वैकुंठात. मग तुम्ही नारायणांना विचाराल का मी वैकुंठामध्ये परत कधी येणार आहे? मग नारद मुनी म्हणाले बरं, आणि मी येऊन सांगीन पण तुला. हा मग ते बाहेर जाता जाता त्यांना तो मोची दिसला, तोही जप करत होता. मग ते मोचीनी बघितल्याबरोबर नारद मुनी काही गेले नाही, तो तिकडे प्राण्यांची चामडी घेऊन बसलेला होता. पण त्यांना बघितल्यावर लगेच तो मोची उठला, त्यांना दंडवत प्रणाम केला आणि त्यांनी विचारलं की तुम्ही कुठे चाललाय? मग नारद मुनींनी सांगितलं मी वैकुंठात चाललोय. मग तुम्ही नारायणाला प्रश्न विचाराल का मी परत त्याच्याकडे कधी येणार आहे? मग त्यांनी सांगितलं बरं, आणि मी उत्तरी द्यायला येईन. मग नारद मुनी वैकुंठात गेले आणि सांगितलं तुमचे असे 2 भक्त आहेत पृथ्वीवर, त्यांना मी भेटलो आणि दोघांचाही तोच प्रश्न आहे. मग नारायणाने सांगितलं की तो जो मोची आहे ना त्याला सांग की हा जन्म तुझा संपताच तू लगेच माझ्याकडे वैकुंठात येशील, आणि ब्राह्मणाला सांग की तुला मात्र 100 जन्म घ्यावे लागतील मग तू वैकुंठात येशील. मग नारद मुनींना आश्चर्य वाटतं की असे का नारायण सांगतायत मला. आणि नारद मुनी समजावून सांगायचा प्रयत्न करतो नारायणाला की अहो तो जो ब्राह्मण आहे ना तो दिवस रात्र तुमची पूजा करतोय, दिवस रात्र स्तुती असते, वेदवाणी त्याच्या मुखातून वेदवाणीच निघते. तो जे काय खातो ते फक्त प्रसादच खातो, आणि मंदिर सुद्धा तुमचं किती स्वच्छ ठेवलेलं आहे वगैरे. आणि हा जो मोची आहे ना तो मोची सगळ्या प्राण्यांची जी चामडी आहे ती घेऊन बसलेला आहे, काही स्वच्छ नाहीये. आणि आता तुम्ही असं कसं म्हणताय? आणि त्याला तर काय काही एक सुद्धा कुठले श्लोक पाठ नाहीयेत, काही पाठ नाहीये, आणि तुम्ही असं म्हणताय की हा जो मोची आहे हा लगेच तुमच्याकडे येईल, हा जन्म झाल्या झाल्या. मग नारायण सांगतात की नारद मुनी तू जा आणि तुलाच तिकडे त्याचं उत्तर मिळेल. आणि जर त्यांनी विचारलं, दोघंही तुला एक प्रश्न विचारतील की नारायण काय करत होते, तेव्हा तू एक उत्तर त्यांना द्यायचं की नारायण सुईच्या डोळ्यातून एक हत्ती घालत होते, हे फक्त उत्तर द्यायचं आणि मग तुला तुझं उत्तर मिळणार. मग हा नारद मुनी जातो तिकडे आणि पहिल्यांदा ब्राह्मणाला सांगतो की असं असं नारायणाने सांगितलंय तुला 100 जन्म घ्यावे लागतील त्याच्यानंतर तू वैकुंठात येशील. मग त्या ब्राह्मणाने विचारलं की नारायण काय करत होते, त्यावेळेला नारद मुनींनी तेच उत्तर दिलं की नारायण एका सुईच्या डोळ्यातून हत्ती घालत होते. मग असं झाल्यावर ब्राह्मण म्हणाला हा म्हणूनच तुला बरोबर उत्तर मिळालं नाही, कारण असं शक्य आहे का की सुईच्या डोळ्यातून कोणाला हत्ती घालता येतो का? हे तर शक्यच नाही, अशक्य आहे, म्हणून तुला चुकीचं उत्तर मिळालेलं दिसतंय. आणि मग नारद मुनी त्या मोच्याकडे जातो हा आणि मोच्याला सांगतो की
तू हा जन्म संपल्या संपल्या लगेच वैकुंठात जाणार आहे. आणि हे उत्तर ऐकल्यानंतर तो जो मोची आहे तो खूप रडायला लागतो हा. आणि नारद मुनी म्हणतात की तू का रडतोयस इतका, तुला तर आनंद झाला पाहिजे. मग तो मोची म्हणतो की बघा बघा की नारायण हे खरोखर करुणासागर आहेत. आणि बघितलं माझ्यावर करुणा करण्यासारखं मी कुठलंच कर्म केलेलं नाहीये. पण मला एक सांगा की तुम्हाला जेव्हा हे उत्तर नारायणाने दिलं तेव्हा नारायण काय करत होते. मग नारद मुनींनी सांगितलं की सुईच्या डोळ्यातून ते हत्ती आतमध्ये घालत होते. हे ऐकल्यावर तो मोची त्याला खूप आणि आनंद झाला आणि आनंदाने तो नारायणाचं गुणगान करू लागला, नाचायला लागला. मग नारद मुनीला समजेना आणि त्याला आश्चर्य वाटलं. त्यांनी म्हटलं जरा थांब तू, मला एक समजत नाहीये की तुला इतका आनंद काय झालाय आणि तू नाचतोयस का. तर तुला माहित नाहीये का की आपल्याला सुईच्या डोळ्यातून हत्ती घालायला येत नाही. तर तो जो मोची होता तो म्हणाला नाही की तुम्ही चुकीचा विचार करताय की आता हे बघा मी वडाच्या झाडाखाली बसलेलो आहे. तिकडे एक वडाचं फळ पडलं होतं. ते फळ त्यांनी घेतलं आणि उघडलं आणि ते फळ उघडल्यावर त्यात छोटीशी बी होती. त्यांनी म्हटलं या बीकडे, ही जी बी आहे ही बघा, हे बीज बघा आणि हे झाड बघा केवढं मोठं वृक्ष आहे. आणि नारायणाने एवढं मोठ्या वृक्षाची पॅकिंग एका छोट्याशा बीजामध्ये केली आहे. त्याला काय अशक्य आहे नारायणाला. सुईच्या भोकातून तो आरामात एका हत्तीला सुद्धा आरपार करू शकेल. मग आता इकडे नारद मुनींना उत्तर मिळालं की ही भक्ती आहे. पूर्ण श्रद्धा जेव्हा माणसाची कृष्णावर, नारायणावर, विष्णूवर असते तेव्हा काहीही होऊ शकतं. आता हा मुची होता, हा काही शिकलेला माणूस नव्हता, पण त्याला त्याच्या मनामध्ये खूप प्रेम होतं आणि त्याला एक माहिती होतं की देव जे काय अशक्य आहे ते सुद्धा शक्य करू शकतो. तर जो ब्राह्मण होता मंदिरातला तो मोठा स्कॉलर होता. त्याला वेद सगळे पाठ होते आणि संस्कृत माहित होतं आणि मोठा शिकलेला होता तो. पण आपल्याला एक समजतं की कृष्ण भक्तीकडे बघतो, ज्ञानाकडे नाही. म्हणून आपण भक्ती केली पाहिजे आणि कृष्ण एकसारखा प्रत्येक, जर तुम्ही भगवद्गीतेचा सार काय बघितलं ना तर सार आहे अनन्य भक्ती, की तुम्ही माझी अनन्य भक्ती करा आणि मग तुम्ही माझ्याकडे या. आता ज्याप्रमाणे या मोच्याला आनंद झाला आणि आनंदाने तो स्तुती करायला लागला, नाचायला लागला, त्याचप्रमाणे अर्जुनाला सुद्धा आता खूप आनंद झाला. त्यांनी ऐकलं संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हे त्यांनी ऐकलं. आता तो पण कृष्णाची स्तुती करतोय. तशीच आपण पण कृष्णाची स्तुती करायची. तुम्हाला हवं तर ना हे जे आहेत श्लोक ते लिहून ठेवा. कधी मंदिरात जाताना आपलं मागणं अगोदर नाही करायचं, पहिल्यांदा स्तुती करायची. ती स्तुती कशी करायची आता ऐका. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्वं एतद्रुतं मन्ये यन्मां वदसि केशव, नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्णा. तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. श्लोक नंबर 15 तो पण कंटिन्यू वाचू. वाचा. हे पुरुषोत्तम, हे भूत भावन,
भूतेश देवाधिदेव हे जगतपते, खरोखर तुम्ही केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. आणि 10.12 आणि 13 हे चुकून मी स्किप केलं. इकडनं स्तुती चालू होते. कुमुद माताजी. हरे कृष्णा. परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यं आदिदैवम् अजं विभुम् आहोस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारद तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. माताजी आपण हा श्लोक वाचून घेतलेला आहे. नाही, हा नाही वाचला आपण. आता नीट ऐका. पल्लवी माताजी वाचतायत. आपल्याला अशीच प्रार्थना करायची आहे जेव्हा आपण मंदिरात जातो. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष. तुम्ही माताजी ड्रिल करताय ना, त्याच्यामुळे आवाज हे होतो. आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दल या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्ही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रील प्रभुपाद आपल्याला एक सांगतात. दोन गोष्टी आपण या श्लोकातून शिकतो. म्हणजे प्रार्थना कशी करायची. पहिल्यांदा गेल्या बरोबर मंदिरामध्ये पहिल्यांदा स्तुती करायची कृष्णाची. तुम्हीच पुरुषोत्तम भगवान आहात. तुम्हीच परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत दिव्य आहात. तुम्हीच आदिपुरुष आहात. तुम्ही अजन्मा विभू आहात. हा, तर आपण पण शिकायचं प्रार्थना कशी करायची. मग इकडे शिल प्रभुपाद म्हणतात की इस्कॉन इज नॉट अ सोसायटी ऑफ ओपिनियन्स, की एक जण एक सांगतोय, दुसरा जण दुसरं सांगतोय, असं नाहीये. ते नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही कोणालाही कृष्णाबद्दल सांगाल, किंवा इकडे आम्हाला सुद्धा सांगितलंय, जेव्हा तुम्ही काही सांगाल तेव्हा तुम्हाला कोट करायला पाहिजे की हे ब्रह्मसंहितेत अमका अमका श्लोक, अमका अमका नंबर हा कोट केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे. नुसतं विदाउट कोटिंग काहीही बोलायचं नाही. तर हे आपल्याला कुठून समजतं की अर्जुन सांगतोय कृष्णाला की नारद, असी, देवल, व्यास हे सुद्धा ऋषी तुमच्याबद्दल हेच सांगताय. म्हणजे तो कोट करतोय की असं नाही की हे माझं मत आहे, तू तर माझा मित्र आहेस म्हणून मी तर तुला असंच म्हणणार की तूच परम पवित्र आहेस, तूच परम सत्य आहेस, तूच पुरुषोत्तम आहे. मी तुला सगळं चांगलंच म्हणेन कारण तू माझा मित्र आहेस. असं नाहीये. इतर सुद्धा तुझ्याबद्दल तेच मला सांगतात. तर हे इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की आपण नेहमी कोणालाही, तुम्ही सुद्धा जेव्हा कृष्णाबद्दल कोणाला सांगाल तेव्हा कोट केल्याशिवाय बोलू नका. हे झालंय आपलं. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. श्लोक नंबर 18. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीने आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. आता इकडे आपले 2 चेक पॉइंट्स आहेत. आपण कधीही आपल्या गुरुंना असं विचारतो का
किंवा आपले जर गुरु नसतील तर आपली जे जे भक्त असतील, तुमचे भक्त कोणी मित्र असतील किंवा कोणी तुम्ही जर इस्कॉन मध्ये जात असता, काही सिनियर डिवोटीज असतील, तर तुम्ही विचारता का हा प्रश्न की मी कृष्णाचे निरंतर चिंतन कसे करू? ही एक साईन आहे की आपल्यामध्ये आता भक्ती वाढते आणि निरंतर चिंतन आपल्याला करण्याची गोडी लागलेली आहे, आपण भक्त होतोय, ही एक साईन किंवा सिम्पटम आहे हा. आणि दुसरा सिम्पटम की हे श्रवण करून करून आपण कधीच तृप्त होत नाही, आपल्याला आणि करायचंय आणि करायचं. आता तुम्ही स्वतःला चेक करू शकता की मी 18 दिवस, मी 10 दिवस, 11 दिवस झाले रोज येतोय आणि रोज कृष्णाचा ऐकतोय. आता मला कंटाळा येतोय की मला आनंद वाटतोय, किंवा मी जप रोज करते, आजचा दिवस आता मी जप करणार नाही, आता मला कंटाळा आला, किंवा आज मी फक्त एकच माळ करीन. हा चेक पॉइंट आहे तुमचा. आता पुढे बघूया. कृष्ण आता त्याला त्याच्या विभूतींचं दर्शन देणार आहे. आणि आता मी तुम्हाला एक एक प्रश्न विचारणार आहे, तुम्ही हात वर करा आणि तुम्हाला मी हे करीन, मला उत्तर द्या बरं का. आता हे कोण आहेत? हात वर करा. कुमुद माताजी किंवा पल्लवी माताजी, तुम्ही एकेकांचं नाव घेता का? येस माताजी. सगळ्यांना सांगा हात वर करायला. तर हे प्रश्न सगळे सोपे आहेत. रेज हँड करा. डिजिटल हे कोण आहे? महादेव. व्हेरी गुड. आता इतरांनी सगळ्यांनी टीना भाग माताजी, घ्यायचा हरे आहे, कृष्णा. हे कोण आहे? टीना माताजी. ब्रह्मादेव. व्हेरी गुड. बरं, हे मनीषा कोण आहे? माताजी. मनीषा माताजी. ऍरो कुठे केलाय माताजी? दिसत नाहीये. हे बघा, ब्रह्मदेवाच्या बाजूला. चंद्रदेव. नाही. नाही नाही, गायत्री कोण आहे? कपिल मुनी. ओके, कपिल मुनी. ओके. बरं, हे कोण आहे? इंद्र. राम. श्रीराम. बरोबर, प्रभू रामचंद्र. या श्रीरामचंद्र. बाईचं नाव काय आहे? कपिला. नाही नाही. नाही. कामधेनू. येस, कामधेनू. कामधेनू. बरं, हा कोण आहे? तुम्ही ओळखता, आपण त्याच्याबद्दलच बोलतोय. अर्जुन. येस, करेक्ट. हे कोण आहे? करेक्ट. हा पक्षी कोण आहे? गरुड. व्हेरी गुड. हे कोण आहे? परशुराम. नाही नाही नाही, व्यासदेव. व्यासदेव. हा, बरं, व्यासदेव. हा कोण आहे मुलगा? भक्त प्रल्हाद. व्हेरी गुड. बरं, हा कोण आहे? देव. हा मासा. हा मासा जो आहे देव तो. मासा. बरोबर आहे, शार्क. हा हम्म. कोण आहे जो या मोरावर बसलेला आहे? तो कार्तिकेय. हा, स्कंद. व्हेरी गुड. बरं, हा कोण आहे? हे कोण आहे? नाही, वरुण देव. ओके. हा, वरुण देव. बरं, हा कोण आहे ज्यांनी हातामध्ये एक दांडा धरलाय? मी तुम्हाला दिलंय एक पॉइंट दिलेला आहे तुम्हाला गेस करायला. इंद्र. कोण? इंद्र. नाही, यमदेव. ओके, यमदेव. बरं, हा कोण आहे? हे पाच. वासुकी. वासुकी. बरोबर. हा कोण आहे? सिंहराज. मृगेंद्र. हा कोण आहे ज्याच्या हातामध्ये खूप पैसे आहेत? कुबेर. व्हेरी गुड. हा बरोबर. हा चित्ररथ. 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 हे ऐरावत. गंधर्व.
हे बरं, हा ऐरावत. कोण आहे हत्ती? ऐरावत. ऐरावतीवर कोण आहे? ऐरावतावर इंद्र इंद्र. इंद्र घोड्याचं नाव काय आहे? सांगते मी. उज्जैश्रवा. उच्च व्हेरी श्रवण. गुड, उच्चैश्रवा. हम्म. हा, हे काय आहे? कुठे माताजी? चंद्र. अच्छा, हा तिथे आणि हा ओंकार. ओंकार. हा, तर आता मी तुम्हाला हे जेव्हा PDF पाठवेन तेव्हा तुम्हाला हे वाचता येईल की कृष्ण कोण आहे. सर्व जलधारांमध्ये तो सागर आहे किंवा सर्व अचल गोष्टींमध्ये तो हिमालय आहे. सर्व ऋषींमध्ये तो नारद आहे. तर हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही 1 by 1 वाचू शकता. हरे कृष्णा. कुमुद माताजी, सॉरी पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. श्लोक नंबर 40. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्णाने परत आपल्याला सांगितलंय, आय एम द क्रिएटर. सर्वांचा उगम माझ्यापासून होतो. हा, सर्व, आणि तेही सांगितलंय चल आणि अचल, सर्वांचा उगम माझ्यापासून होतो. आणि माझ्या या दिव्य विभूत्या आहेत त्यांना अंत नाहीये. हा, आणि मी तुला एक झलक दाखवली आहे, म्हणजे त्याच्यावरून आपण ओळखावं. इकडे आपल्याला जर तुम्ही बघितलं तर भौतिक रित्या जर एखादा माणूस, एखाद्या माणसाकडे खूप गाड्या, खूप फ्लॅट्स वगैरे असतील तर जनरली भौतिक लोक जे आहेत ना ते कॅल्क्युलेट करतात की आता या माणसाकडे कमीत कमी 100 कोटी तरी असतील किंवा 50 कोटी तरी असतील. अशी जनरली माणसांची टेंडन्सी असते. तर इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय, अरे या ज्या माझ्या विभूत्या मी तुला दाखवलेल्या आहे ही एक झलक आहे आणि माझ्या अनंत विभूत्या आहे, त्याला अंतच नाहीये, असं इकडे कृष्ण आपल्याला सांगतो. म्हणजे आपण समजावं की कृष्ण किती मोठा आहे, तो किती ब्रह्मांड आहे, ते आपल्या कॅल्क्युलेशनच्या बाहेर आहे. आता हा शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यद्यद् विभूतिमत्सत्वं श्रीमद्दुर्जितमेव वा तत्तद्देवावगच्छत्वं मम तेजोष संभवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. आणि हा शेवटचा आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहम् इदं कृष्णम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे. केवळ एकाच अंशाने मी सर्व विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो की एवढी सगळी तुला माहिती घेऊन काय करायचं आहे, मीच या सर्वांचा उगम आहे, मीच या हे पूर्ण जग निर्माण केलेलं आहे, सृष्टी. तर इकडे आता आपला हा अध्याय झालेला आहे.
तर आज आपण काय बघितलं की कृष्ण हा सर्वांचा उगम आहे, म्हणून कृष्णाचं ऐश्वर जे काय आहे ते कृष्णच आपल्याला सांगू शकतो. देव ऋषी कोणीही सांगू शकत नाही. मग आपण चतुश्लोकी भगवद्गीता बघितली 10.8 ते 10.11 संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले. हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुन म्हणाला की हो, तूच परम पवित्र आहेस, परमधाम आहेस, पुरुषोत्तम भगवान आहेस, तूच आदी आहेस, तू अजन्मा आहेस. हे त्यांनी कृष्णाला सांगितलं. त्याला खूप आनंद झाला आणि त्यांनी सांगितलं की मला तुझ्या विभूत्यांचं दर्शन घ्यायचंय. आणि मग कृष्णाने त्याच्या विभूतींचं दर्शन अर्जुनाला दिलं. आता तुम्हाला मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे श्रीला प्रभुपादांचा. आता जे रेकॉर्डिंग स्टॉप करायचंय का? हो हो हो, थँक्यू.